नमस्कार। आज आपण कोजागिरी पौर्णिमेनिमित्त स्पेशल मसाला दूध कसं बनवायचं हे बघणार आहोत। यासाठी 1 लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे। गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि 7 ते 8 मिनिटं हे दूध तापून घ्यायचं। आता हे दूध तापतंय तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया। मसाला बनवण्यासाठी साहित्य: अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, 4 मोठे चमचे अशी साखर, काजू बदाम पिस्ता कट करून घ्यायचे बारीक, केसर, विलायची पावडर, जायफळ पावडर, पिस्ता आणि थोडेसे बदाम काजू घेतलेले आहे, 1 चमचा चारोळी पण घेतलेली आहे आपण। आता काजू बदाम पिस्ता चारोळी विलायची पावडर जायफळ हे सगळं एकत्र टाकून एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची। ती एकदम बारीक पण बनली जात नाही, थोडीशी जाडसर असते। या पद्धतीने तुम्ही बघू शकता। आता हा मसाला आपला दूध बनवण्यासाठी तयार झालेला आहे, काढून घेऊया वाटीत। आणि इकडे दूध पण आपलं जवळजवळ 7 ते 8 मिनिटं उकळून झालेलं आहे। यात आपण अर्धी वाटी साखर टाकून घेऊया। साखर एकत्र करून घ्यायचे आणि थोडंसं आता केसर वापरणार आहोत। या दुधाला मस्त मसाला दुधाला केसरचा फ्लेवर आणि कलरही खूप छान येतो। तर जो मसाला तयार केलेला आहे तो टाकून घ्यायचा। आता मसाला भरपूर तयार झालेला आहे, अर्धा टाकलाय, 1 चमचा शिल्लक ठेवलाय आणि पुन्हा 5 मिनिटं हे दूध आता उकळून घ्यायचं। गॅस मध्यम आचेपेक्षा थोडा कमी करून घेतलेला आहे। 4 मिनिटानंतर कट केलेले जे काजू बदाम आहेत ते थोडेसे मी यामध्ये टाकून घेतलेत। पुन्हा 2 मिनिटं हे दूध बारीक गॅसवर उकळून घेते आणि तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर आपला हे मसाला दूध जवळजवळ पूर्णपणे तयार झालेला आहे। नक्की या पद्धतीने हे दूध बनवून बघा। आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि या पद्धतीने हे मसाला दूध बनवा आणि आवडल्यास कमेंट द्यायला विसरू नका। तुम्ही बघू शकता मस्त असं थोडंसं घट्ट पण दूध झालेलं आहे आणि सर्व केलेलं आहे। धन्यवाद।